का नाही, त्याच्यासाठी याचीही सुरुवात आपल्यासारखीच झाली असणार आणि आपल्यासारखी ती सुरुवात झाली असल्यामुळे आज तिथे जे लोक निष्ठावंत असले त्याच्यामुळे आज ते देश चालवण्यापर्यंत. दुसरं महाराष्ट्राचं जर उदाहरण दिलं तर 1966 मध्ये शिवसेना स्थापन झाली. शिवसेना स्थापन झाली ती पत्रकारात माननीय बाळासाहेब ठाकरेंचं वक्तृत्व आणि त्यांचं व्यंगचित्र आणि त्यांचं प्रभुत्व भाषण याच्यामुळे ती संघटना झाली. पण त्यांना त्यावेळेस जीवाला जीव देणारे असे निष्ठावंत लोक भेटली आणि त्याच्यात बरेच लोक शहीदही झाले त्या सेनेत. आणि ती हे मी का सांगतोय त्याचं पुढे ती शिवसेना मोठी झाली आणि त्या शिवसेनेने त्याच्यातले अनेक लोक अशी मोठी केली. आज मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, आताच नारायण राणे केंद्रीय मंत्री झाले, ते शिवसेनेतच मोठे गेले. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे, जर पुरोगामी पत्रकार संघ मोठी करायची असेल, आपल्याला मोठं स्वप्न कधीही मोठं बघा, मोठं पहा, स्वप्न लहान स्वप्न बघू नका.